तर जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल शुभम ग्राफिक्स 99च्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये। तर भावांनो, तुम्हाला माहितीच असेल की लवकरच आपला नवरात्री उत्सव जवळ येते भावांनो। आणि भावांनो, त्याच निमित्ताने आज मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे भावांनो। आणि भावांनो, आज या व्हिडिओमध्ये मी भावांनो तुम्हाला या ठिकाणी 40+ कडक अशा PNG या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे भावांनो। आणि भावांनो, तुम्हाला थंबनेल पाहून कळालेच असेल भावांनो की कशा प्रकारचे PNG असणार आहेत भावांनो। एकदम कडक असे PNG आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे भावांनो। आणि भावांनो, या PNGची जी झिप पाहिली भावांनो ती या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे भावांनो। आणि भावांनो, त्यासाठीचा लागणारा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठे भेटून जाईल भावांनो। त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा। आणि भावांनो, अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल भावांनो तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकेल भावांनो त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल। आणि भावांनो, बॅनर एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग, कॅलिग्राफी या संदर्भात जर तुम्हाला काहीतरी शंका असतील तर तुम्ही आपले इंस्टाग्राम आयडीला फॉलो मेसेज करू शकता भावांनो। आणि भावांनो, व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकता। मग चला तर भावांनो, सुरुवात करूया आजच्या एका नवीन व्हिडिओला। can see is we're drifting apart.
भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.